नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. जोयडात काँग्रेस आणि बीजेपी या दोन्ही पक्षांनी विकास कामां केली ना म्हूण जेडीएस पक्षाक निवड हाडतले. शरद गुर्जर. जोयडा. काँग्रेस आणि बीजेपी पक्ष जोयडा तालुक्यातली समस्या सोडवूक अपयशी ठरले. गेल्या 40 वर्षे राजकारणात सक्रिय असून जोयडा तालुक्यात बेरोजगारासाठी एक कंपनी हाडून आली ना. बीजेपी सरकार काळात गेल्या 3.5 वर्षात माजी आमदार सुनील हेगडे हेंच्यान तालुक्यासाठी विकास कामां हाडून आली ना म्हण पुढल्या निवडणुकीत जेडीएसचे उमेदवार SL घोटणेकर हेमका मतदान कर निवड हाडतले असे विश्वास जेडीएसचे नेते शरद गुर्जर हेमी जोयडा हिंगा घेतिल्ल्या पत्रकार परिषदेत आपले मत व्यक्त केले. या वेळार मुत्तप्पा देसाई, रामू नायक, श्याम पोकळे आणि इतर प्रमुख हजर आशिल्ले. 50 ವರ್ಷ ನಂತರ ಪುನಃ ಈ ಚಾನ್ಸ್ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ್ ವಂಶರಿಗೆ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಹೀಗಾಗಿ ಎಲ್ಲ ಜಾತಿ ಧರ್ಮ ಜನ ಇವತ್ತು ಘೋಟ್ನೇಕರ್ ಅವ್ರ ಪರವಾಗಿ ನಿಲ್ತಾರೆ. ಇವತ್ತು ಕುಣಬಿ ಸಮಾಜ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಗುರ್ತಿದೆ. ಯಾವಾಗಿಂದ ಬಡದಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅವರು ತಮ್ಗೆ ಎಷ್ಟಿ ಮಾಡ್ಬೇಕಂತೇಳಿ. ಮನೆಯಲ್ಲಿ ನಗಾರ ಬಾರಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ದೇಶಪಾಂಡೆ ಬಂದು ನಾನು ನೋಡಿದ್ದೀನಿ, ತಾವೆಲ್ಲ ನ್ಯೂಸ್ ಹಾಕಿದ್ದು. ನಗಾರ ಬಾರಿಸಿ ಪಾದಯಾತ್ರೆಗೆ ಗ್ರೀನ್ ಸಿಗ್ನಲ್ ಕೊಟ್ಟರು, ಹೋದ್ರು. ಮುಂದೆ ಮಾಜಿ ಸಾಕದವರು ಅವ್ರ ಜೊತೆ ಕಾರವಾರ ಹೋದ್ರು. सुपर स्पेशलिटी आस्पत्रेक कुमटात जागो मंजूर. कारवार. एकलव्य वसती शाळा बांधूक म्हूण राखीव दवरिल्लो कुमटा तालुक्याचो सर्वे नंबर 440 A-B हितूंतलो 15.35 एकर जागो सुपर स्पेशलिटी आस्पत्री स्थापनेक राखीव दवरून तितूंत सुपर स्पेशलिटी आस्पत्री स्थापनेक समाज कल्याण खात्याचे सरकाराले अप्पर कार्यदर्शी हेमी आदेश केलो. सगळो 17.14 एकर विस्तीर्ण जागो वसती शाळेक म्हूण मंजूर जाल्लो. जिल्ह्याच्या सुपर स्पेशलिटी आस्पत्रेक जिल्हा केंद्र कुमटात म्हूण निश्चित केल्यार थंय आवश्यक जागो मेळना जावन अखेर 17.14 एकर जाग्यापैकी 15.35 एकर जागो आस्पत्रेक दिवच म्हूण परिशिष्ट वर्गाचे कल्याणाधिकारीन प्रस्ताव धाडिल्लो. त्या आधाराचेर या आस्पत्रेचे बांदकाम जातले जाल्यार या जाग्याचे पर्यायी जागो जिल्हाधिकारीन परिशिष्ट वर्ग कल्याण खात्याक दिवचो अशा अटीचेर हे आस्पत्रेचे बांदकाम जातले असे प्रसार माध्यमाक कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्याले भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. 2 वर्षाच्या शुभम अणवेकरालो सुपर टॅलेंटेड किड विश्व दाखलो. कारवार. कारवार तालुक्याचो बाड निवासी सध्या बेंगळुरात वास्तव्याक आशिल्ले ओमकार अणवेकर आणि अक्षता अणवेकर हेमगेलो सुपुत्र. वय 2 वर्सां 2 महिने 7 दिवस. फास्टेस्ट आयडेंटिफिकेशन ऑफ 100 फ्लॅश कार्ड बाय ए टोल्डर हो जागतिक विक्रम लिटल मास्टर शुभम ओमकार अणवेकर हेमी 30 डिसेंबर 2022 मेळयलो. तेणी 2 मिनिटां 49 सेकंदात वेगवेगळ्या 100 फ्लॅश कार्ड वळखचो पयलेचो 8 मिनिटां 24 सेकंदात दुसऱ्यान केल्लो रेकॉर्ड मोडलो. नोंदीचे पुस्तक स्वातंत्र्य सेनानी, शास्त्रज्ञ, घरगुती वस्तू, फुलां, देहाचे भाग, देश, वाहन, देवदेवतांचे रूप तशेंच 350 आणि फ्लॅश कार्डां वळखल्यासाठी तेमगेल्या असामान्य यादीक सुपर टॅलेंटेड किड असे दशलक्षांतल्यान 1 पुरस्कार दितात. हो पुरस्कार शुभम ओमकार अणवेकर हेमकां मेळ्ळा. तेका कारवारच्या सगळ्या सार्वजनिकांक खूब अभिनंदन केला. द्रौपदी मुर्मू, द्रौपदी मुर्मू, नीलम संजीव रेड्डी, वेंकटरमणन, शंकर दयाल शर्मा, ज्ञानी जिल सिंह, राजगोपालाचार्य, जाकिर हुसैन, प्रणब मुखर्जी, वरायगिरी वेंकटगिरी, फखरुद्दीन अली, प्रतिभा पाटील,
राजेंद्र प्रसाद, अब्दुल कलाम, सर्वपल्ली राधाकृष्णन. हा, गुगल डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. गुगल मॅप, इंस्टाग्राम, जीमेल, फोटोज, फोन, फेसबुक, पिंटरेस्ट, याहू, यूट्यूब, मैसेंजर, ट्विटर, व्हाट्सएप, स्काइप, गूगल, क्रोम, स्नॅपचॅट, फायरफॉक्स, मोदी, इंदिरा गांधी, आयके गुजरात, PV नरसिंह राव, इंडोनेशिया, अफगाणिस्तान, गाना, ऑस्ट्रिया, इराण, भगत सिंग, अब्दुल कलाम आझाद, रोहित वल्लभ पंत, सुखदेव, पुलितेवर, BR आंबेडकर, राजगुरु, लोकमान्य तिलक, रवींद्रनाथ टागोर, राजा राममोहन राय. निवडणुकीची पूर्वतयारी करची अप्पर जिल्हाधिकाऱ्याली सूचना. कारवार. येवच्या विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारीची सिद्धता करूक अप्पर जिल्हाधिकारी राजीव मगवीर यांनी संबंधित अधिकाऱ्यास सूचना दिला. सध्याच आचारसंहिता आदेश लागू जातलो म्हण जातीतले बेगी पूर्वतयारी करची सूचना दिला. कारवार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभाभवनात बुधवाराक आयोजित केलेल्या पूर्वभावी सभेत ते उलयताले. निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे संबंधित अधिकाऱ्याक 3 टप्प्यान ट्रेनिंग दितले. तालुका स्तरार ट्रेनिंग, बाकी 2 ट्रेनिंग मतक्षेत्रा प्रकार जातले. या ट्रेनिंगाक आवश्यक कोठडीची परीक्षण करून ट्रेनिंगाक हजर आशिल्ल्याक जेवणा खाणाची आणि मूलसौकर्याची व्यवस्था आणि मतदान बुथाक लागच्या सामग्रीची आणि सुरक्षा दृष्टीन क्रम घेवची सूचना दिली. निवडणुकी संबंधान कसली तक्रार येयल्यार ती तक्रार खिंची टप्प्यार आसा हे पळोवन आणि ताबडतोब त्या तक्रारीचो बंदोबस्त करू जाय, नापेक्षा वैल अधिकाऱ्याक कळवू जाय अशें तेमी ताकीद दिला. या वेळार DDPI ईश्वर नायक, डायट प्रचार NG नायक आणि इतर हजर आशिल्ले. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.